सो आता काही फिजिक्स मधले फंडे बघूया आपण इकडे. सी हाऊ वेव इज जनरेटेड. तसले काही मी एक्झाम्पल आता देणार नाही तुम्हाला. ते फिजिक्समध्ये झाले तुमचे एक्झाम्पल की सपोज आपल्याकडे वॉटर आहे, वॉटरमध्ये आपण एखादा स्टोन ड्रॉप केला की तो जो हिट करणार आहे वॉटरला, देन देर इज अ एनर्जी ट्रान्सफॉर्मेशन. तो हिट केला वॉटरला की वॉटरमध्ये काय क्रिएट होणार आहे? वॉटर वेव्स, डिस्टर्बन्स. वॉटरमध्ये डिस्टर्बन्स क्रिएट होणार आहे अँड दॅट डिस्टर्बन्स गेट्स प्रपोगेटेड थ्रू आउट द वॉटर. की तो जो हिट झाला स्टोन की तिथल्या तिथेच काही होणार नाही, की जी एनर्जी आहे ती पुढे काय होणार आहे? ट्रान्सफर होणार आहे. आणि तो जो एनर्जी ट्रान्सफर होण्याचा फॉर्म आहे, इट इज थ्रू द डिस्टर्बन्स इज कॉल्ड ॲज वेव्ह. तसलं माहिती आहे तुम्हाला की आपण एक स्ट्रिंग अटॅच केली, तसं एंड धरलं आणि मग त्याला एनर्जी दिली आपण, ट्रान्सलेशनल एनर्जी, कायनेटिक एनर्जी. देन दॅट एनर्जी गेट्स कन्वर्टेड इन टू वेव्ह. तर तसलं सगळं आपल्याला माहिती आहे की वेव्ह इज अ पिरियॉडिक डिस्टर्बन्स. डेफिनेशन वगैरे तुमची झाली. वेव्ह इज अ पिरियॉडिक डिस्टर्बन्स विच ट्रॅव्हल्स थ्रू स्पेस और मॅटर. सी देर आर टू टाइप्स ऑफ वेव्स. ते तर तुम्हाला झालंच असेल फिजिक्समध्ये की देर आर टू टाइप्स ऑफ वेव्स. वन सॉर्ट ऑफ वेव्ह रिक्वायर्स मीडियम फॉर देअर प्रपोगेशन, लाईक साऊंड वेव्ह. ही जी साऊंड वेव्ह आहे बाळा, ती व्हॅक्यूम मध्ये प्रपोगेट नाही होऊ शकत. अँड देर आर सर्टन वेव्स लाईक लाईट, द लाईट कमिंग फ्रॉम द सन. इट ट्रॅव्हल्स थ्रू स्पेस विच हॅज नथिंग इन बिटवीन. काय म्हणत आपण की आफ्टर द अर्थ ॲटमॉस्फिअर दॅट इज एअर, आफ्टर दॅट ॲटमॉस्फिरिक लेअर देर इज नथिंग एल्स इन बिटवीन सन अँड अर्थ. म्हणजे बाकीचे जे काही लेयर्स असतील ते सोडा, स्ट्रॅटोस्फिअर वगैरे तसलं काही मी बोलत नाही आता. की अर्थमध्ये आणि सनमध्ये बऱ्यापैकी काय व्हॅक्यूम आहे. आणि व्हॅक्यूम म्हणजे आपण म्हणतोय की absence of matter. Whenever there is absence of matter, we call that space as a vacuum. So there are some sort of radiations, there are some sort of waves, those propagates or let's say travel. Those travels through vacuum. That means through space. They do not require any medium. But there are some sort of waves like the string wave. It required medium for that propagation. Water wave, it requires water for its propagation. Then we have sound wave which requires air for its propagation. तर ह्या ज्या काही टाईपच्या वेव्स आहेत की ज्यांच्यासाठी मॅटर लागतो, दोज आर कॉल्ड ॲज मॅटर वेव्स. त्यांच्या प्रपोगेशनसाठी मीडियम लागतं, मीडियम. तर त्यांना आपण म्हणतोय का की मॅटर वेव्स. आणि बाकीच्या ज्या काही वेव्स आहेत, दोज डू नॉट रिक्वायर मीडियम फॉर देअर प्रपोगेशन, लाईक लाईट. लाईट सन पासून जी इमिट होते ती स्पेस मधून ट्रॅव्हल करते, व्हॅक्यूम मधून ट्रॅव्हल करते. दुसरं काहीच नको आहे त्याला मध्ये आधी. व्हॅक्यूम मधून पण ट्रॅव्हल करते ॲज वेल ॲज एअर मधून पण ट्रॅव्हल करते, आत येते एअर मधून पण. तर मीडियम मधून पण पास होणाऱ्या वेव्ज आहेत, विदाउट मीडियम पण पास होणाऱ्या वेव्ज आहेत. दोज आर कॉल्ड ॲज इलेक्ट्रोमॅग्नेटिक रॅडिएशन्स. लाईट वेव्ह, इलेक्ट्रोमॅग्नेटिक रॅडिएशन. तर बाळा हे जे लाईट वेव्ह आहे, इट इज अ इलेक्ट्रोमॅग्नेटिक रॅडिएशन. सो इलेक्ट्रोमॅग्नेटिक रॅडिएशन्स डू नॉट रिक्वायर medium for their propagation. But matter wave like sound wave, it requires medium for its propagation. आपण फिजिक्स मध्ये नाही, what are sound waves, matter waves, longitudinal waves, transfer waves, सगळं तिकडे. पण ज्यावेळेस आपण म्हणतो की wave is a periodic disturbance, wave is a periodic disturbance or oscillations, those travels through space or medium and transforms energy from one location to another location. Periodic disturbance or periodic oscillations, those travels through space or matter and transforms energy are called as waves. त्यांना आपण काय म्हणतोय? waves. तर आपल्याकडे इकडे ट्रान्सफर वेव्ह आहे. वेव्ह कुठली असू दे, वेव्हचे काही प्रॉपर्टीज आहेत. तर आता आपण वेव्ह नेचर आहे ते अशा टाईपमध्ये कन्सिडर करतो. बाकी आपल्याकडे साऊंड वेव्स, लॉन्जिट्युडिनल वेव्स, त्यांचा काही स्टडी करायला नाही आपल्याला. हे जे वेव्हचे पॅरामीटर्स आहेत, दोज वी हॅव ऑलरेडी स्टडीड बिफोर 10th मध्ये किंवा 9th मध्ये तुम्ही आधी स्टडी केलं. म्हणून मी इकडे एकदम क्विक रिव्हिजन घेणार आहे याची. की इकडे आपण एक वेव्ह रिप्रेझेंट केली विच इज अ पिरियॉडिक डिस्टर्बन्स. अँड दीज आर नथिंग बट पॅरामीटर्स, प्रॉपर्टीज ऑफ वेव्ह. वन वेव्ह इज सेपरेटेड फ्रॉम अनदर वेव्ह बाय इट्स वेव्हलेंथ. तसलं बघू आता की आपल्याकडे वेव्ह आहे, आता इकडे ट्रान्सवर्स वेव्ह. आणि आपण म्हणतोय की हा जो वरती जाणारा, झिरोच्या वरती जाणारा पोर्शन आहे, इट इज कॉल्ड ॲज द हायेस्ट पॉइंट, इज कॉल्ड ॲज क्रेस्ट. अँड द लोएस्ट पॉइंट आणि निगेटिव्ह रिजन मध्ये जो वेव्हचा पोर्शन आलाय झिरोच्या खाली, ह्याला आपण म्हणतो ट्रफ. सो वेव्ह इज कन्सिस्ट ऑफ अ सिंगल वेव्ह. अ सिंगल वेव्ह कन्सिस्ट ऑफ वन क्रेस्ट अँड वन ट्रफ.
वन क्रेस्ट अँड वन ट्रफ कॉन्स्टिट्यूट्स वन वेव. तर ह्या पॉइंट पासून जिथून आपल्याकडे क्रेस्ट चालू झाला फ्रॉम 0 टू पॉझिटिव्ह डेव्हिएशन, देन फ्रॉम पॉझिटिव्ह टू 0, 0 to positive deviation, then positive back to 0. It constitutes one crest. Then from this 0 to negative, maximum negative deviation, then from negative to 0, it constitutes one trough. And one crest and one trough from 0 to this 0, it constitutes a wavelength, single wavelength, lambda. The wavelength is represented by lambda, and wavelength is defined as distance between two consecutive crests or two consecutive troughs. आपल्याकडे जे टू सक्सेसिव्ह क्रेस्ट आहेत, हा एक क्रेस्ट आणि हा एक क्रेस्ट, त्यांचा मधला आपला हा हायेस्ट पॉइंट एम्प्लिट्यूडचा. The distance between two consecutive crests or two consecutive troughs is called as wavelength, or wavelength consists of one crest and one trough. त्यांच्यामधला डिस्टन्स इज कॉल्ड ॲज वेव्हलेंथ. तो कुठली पण वेव आहे बाळा, वेव्हची सगळ्यात महत्वाची कॅरेक्टरिस्टिक आहे वेव्हलेंथ. की माझ्याकडे अजून एक असेल वेव्ह आणि त्याची वेव्हलेंथ याच्यापेक्षा डिफरंट असेल, देन दोज टू वेव्हज आर डिफरंट. वेव्हज एकमेकांपासून डिफरंट होतात ज्यावेळेस त्यांच्या वेव्हलेंथ्स डिफरंट असतात. सो वेव्हलेंथ इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक ऑफ अ गिवन वेव्ह. And that wavelength is expressed in meter centimeter. Generally, when wavelength is very small, see, we have a spectrum from 10 raised to 16 meter to 10 raised to -8 meter. आपल्याकडे एवढा स्पेक्ट्रम आहे. आपल्याकडे ज्या वेव्हज आहेत, इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स, those are ranging their wavelengths from 10 raised to 16 meter up to 10 raised to -8 meter. एवढे आपल्याकडे वेव्हलेन्स असू देत, करायचं काही नाही आपल्याकडे, एवढं आपल्याकडे वेव्हलेन्स. पण महत्वाचं काय आपल्यासाठी की वेव्हलेन्थ ज्यावेळेस एकदम छोट्या असतील, वेव्हलेन्थ्स आर एक्सप्रेस्ड इन अ स्मॉलर युनिट्स. वेव्हलेन्थ्स आर एक्सप्रेस्ड ॲज नॅनोमीटर. when wavelength is expressed as nanometer, 1 nanometer means 10 raised to -9 meter. हे पहिल्या चॅप्टर मध्येच झालंय मोल्स मध्ये. और wavelengths are expressed in terms of angstrom units. 1 angstrom is nothing but 10 raised to -10 meter. Or wavelengths are expressed in terms of picometers. Pico means 10 raised to -12 meters. तर wavelengths आपण ह्या युनिट मध्ये एक्सप्रेस करणार आहे जनरली. आपली जी पण काही कॅल्क्युलेशन्स असतील आपण तर सध्या तर करणार नाही, पण ज्यावेळेस आपण एमसीक्यू सॉल्व्ह करणार त्याच्यावेळेस आपल्याला वेव्हलेंथ एक्सप्रेस करायची. आणि वेव्हलेंथ्स आर जनरली एक्सप्रेस इन टर्म्स ऑफ नॅनोमीटर्स, पिकोमीटर्स अँड अँगस्ट्रॉम युनिट्स. तर याच्यामध्ये एक्सप्रेस करणार आहे ती वेव्हलेंथची युनिट्स. इट इज अ डिस्टन्स अँड डिस्टन्स इज मेजर्ड इन टर्म्स ऑफ मीटर, सेंटीमीटर अँड दो स्मॉलर युनिट्स, नॅनोमीटर, अँगस्ट्रॉम युनिट, पिकोमीटर आणि त्याचे कन्व्हर्जन्स इनटू मीटर. तर लॅम्बडा आपण अशा टाइप मध्ये मेजर करणार आहे. तर पुढे कन्सिडर करा की इकडे वेव्ह प्रोपोगेट होणार आहे. एक वेव्ह अशा टाइप मध्ये काहीतरी म्हणूया आपण की एक वेव्ह आहे आणि हा जो डिस्टन्स आहे इट इज 1 सेंटीमीटर. हा जो डिस्टन्स आहे तो 1 सेंटीमीटर. हा डिस्टन्स आपल्याकडे काय 1 सेंटीमीटर. आणि हा डिस्टन्स आपल्याला माहितीच आहे लॅम्बडा. आणि हा डिस्टन्स किती लॅम्बडा वेव्हलेंथ. आणि 1 सेंटीमीटर, 1 क्रेस्ट. लॅम्बडा मीन्स 1 वेव्हलेंथ. ज्यास आपण लॅम्बडा म्हणतो, लॅम्बडा कन्सिस्ट ऑफ वेव्हलेंथ गिव्स इन्फॉर्मेशन अबाउट सिंगल वेव्ह, 1 वेव्ह. आता आपल्याकडे इथे एक वेव्ह आहे, इकडे सेकंड वेव्ह आहे आणि इकडे थर्ड वेव्ह आहे. तर आपल्याला दिसतं आता ह्या 1 सेंटीमीटर मध्ये आपल्याकडे टोटल 4 वेव्हज आहेत किंवा अजून एक घेतो इकडे थोडा डिस्टन्स इन्क्रीज. लॅम्बडा आणि इकडे आपल्याकडे काय 4th वेव्ह. हा जो टोटल डिस्टन्स आहे इट इज 1 सेंटीमीटर. इथून इथपर्यंत 1 सेंटीमीटर डिस्टन्स. तो जर डिस्टन्स 1 सेंटीमीटर असेल तर लॅम्बडा आपल्याला कळलंच की लॅम्बडा किती आहे 0.25 सेंटीमीटर, 0.25 सेंटीमीटर, 0.25 सेंटीमीटर आणि लॅम्बडा इज 0.25 सेंटीमीटर. ही वेव्हलेंथ आहे.
सिंगल वेव्ह कन्सिस्ट ऑफ, इथे जर रिप्रेझेंटेशन केलंच आहे, ही सिंगल वेव्ह आहे बाळा. सिंगल वेव्ह कन्सिस्ट ऑफ लॅम्बडा डिस्टन्स. सिंगल वेव्ह कन्सिस्ट ऑफ लॅम्बडा डिस्टन्स. वन क्रेस्ट अँड वन ट्रफ कॉन्स्टिट्यूट्स वन वेव्ह, लॅम्बडा वेव्हलेंथ. मग आता वन क्रेस्ट वन ट्रफ, वन क्रेस्ट वन ट्रफ, वन क्रेस्ट वन ट्रफ, वन क्रेस्ट वन ट्रफ, देर आर 4 वेव्स इन 1 सेंटीमीटर. तर पुढची आपल्याकडे एक टर्म आहे वेव्ह नंबर. वेव्ह नंबर रिप्रेझेंट्स नंबर ऑफ वेव्स इन अ युनिट लेंथ. नंबर ऑफ वेव्स इन अ युनिट लेंथ मीन्स वेव्ह नंबर. वेव्ह नंबर किती वेव्स, वेव्ह नंबर किती वेव्स कशामध्ये, 1 सेंटीमीटर मध्ये, युनिट लेंथ मध्ये. तुम्हाला दिसतं आता ह्या युनिट लेंथ मध्ये 1 सेंटीमीटर मध्ये 1 2 3 4 वेव्स आहेत. सो वेव्ह नंबर इज 4. आता जर मला याच्यासाठी विचारलं की याचा वेव्ह नंबर किती, तर आम्ही म्हणणार की 1 सेंटीमीटर मध्ये नंबर ऑफ वेव्स किती. तो 1 सेंटीमीटर मध्ये आता 1 2 3 4 वेव्स आहेत. वेव्ह नंबर इज 4. मग फॉर्म्युला काढा वेव्ह नंबर काढायचा. वेव्ह नंबर इज डिनोटेड बाय न्यू बार. न्यू बार इज इक्वल टू 1 अपॉन लॅम्बडा. मग आता इथे वेव्ह नंबर काढायचा आहे तर आम्ही काय म्हणणार, वेव्ह नंबर इज इक्वल टू 1 अपॉन लॅम्बडा अँड लॅम्बडा इज वेव्हलेंथ. वेव्हलेंथ किती, 0.25. 1 अपॉन 0.25 इज इक्वल टू किती आलं, 4 आलं बाळा. हा नंबर 4 पर सेंटीमीटर. म्हणून बाळा युनिट काय टाईप मध्ये, युनिट इज पर मीटर पर सेंटीमीटर. एका सेंटीमीटर मध्ये नंबर ऑफ वेव्स किती पर सेंटीमीटर, तर आम्ही काय म्हणणार 4 पर सेंटीमीटर. की आम्ही जर 1 सेंटीमीटर घेतला, दॅट 1 सेंटीमीटर कन्सिस्ट ऑफ 1 2 3 4 वेव्स. 1 सेंटीमीटर कन्सिस्ट ऑफ 4 वेव्स. 4 वेव्स पर सेंटीमीटर. म्हणून हे वेव्ह नंबर काढायचा फॉर्म्युला पडा, न्यू बार इज इक्वल टू 1 अपॉन लॅम्बडा. इट गिव्स इन्फॉर्मेशन अबाउट वेव्ह नंबर की एका सेंटीमीटर मध्ये, एका मीटर मध्ये, जनरली एका सेंटीमीटर मध्ये. आता आपण छोट्या वेव्हलेंथ बरोबर डील करतो एकदम. 1 सेंटीमीटर मध्ये नंबर ऑफ वेव्स किती, तर आपण म्हणतो वेव्ह नंबर. किंवा एका मीटर मध्ये नंबर ऑफ वेव्स किती, दोज आर एक्सप्रेस्ड ॲज पर मीटर. नंबर ऑफ वेव्स पर मीटर. अँड वन वेव्ह मीन्स one crest and one trough. If crest and trough is not given, one wave means lambda distance. That lambda distance consists of single wave. लक्षात असू दे की लॅम्बडा म्हणजे सिंगल वेव्ह. आता पुढे जाऊ. ह्या टर्म सगळ्या झाल्यात बघा तुमच्या, की नवीन नाही याच्यामध्ये. पुढे आपल्याकडे काय, फ्रिक्वेन्सी. द नंबर ऑफ वेव्स पासिंग थ्रू गिवन पॉइंट. नंबर ऑफ वेव्स पासिंग थ्रू गिवन पॉइंट इन 1 सेकंड इज कॉल्ड ॲज फ्रिक्वेन्सी. म्हणजे आपल्याकडे हा पॉइंट आहे एक, हा एक पॉइंट आहे आपल्याकडे, आणि आपण इकडून स्ट्रिंग वर खाली केली, तर त्या पॉइंट मधून एका सेकंदामध्ये किती वेव्स पास झाल्या, किती लॅम्बडा डिस्टन्स त्या पॉइंट मधून पास झाली. ही एक वेव्ह या पॉइंट मधून पास झाली, एक वेव्ह, अजून एक पास झाली सेकंड वेव्ह, अजून एक पास झाली थर्ड वेव्ह. की 1 सेकंड मध्ये 3 वेव्स त्या पॉइंट मधून पास झाल्या, तर आपण काय म्हणणार, फ्रिक्वेन्सी इज 3 पर सेकंड. पर सेकंड number of waves per second, तर आपण म्हणतो फ्रिक्वेन्सी. नंबर ऑफ वेव्स पास्ड, नंबर ऑफ वेव्स पास थ्रू अ गिवन पॉइंट. गिवन पॉइंट मधून किती वेव्स पास झाल्या म्हणजे लॅम्बडा. किती वेळा लॅम्बडा डिस्टन्स पास झाला एका सेकंदामधून दिलेल्या पॉइंट मधून, इट इज कॉल्ड ॲज फ्रिक्वेन्सी. आणि खाली आपल्याकडे स्पीड ऑफ वेव्ह, की वेव्ह आहे ते काही डिस्टन्स ट्रॅव्हल करत आहे, त्याचं स्पीड म्हणजे डिस्टन्स ट्रॅव्हल्ड पर युनिट टाइम, ते तर आपल्याला माहिती आहे. Distance traveled by wave in 1 second. Distance traveled by wave in 1 second is called as speed. म्हणजे आपण कसं म्हणतो मीटर पर सेकंड. Speed, distance traveled per unit time. So here distance traveled by wave per unit time. Distance traveled by wave per unit time is called as speed of wave. And that speed of wave is given by frequency into wavelength, nu into lambda. आपण कशाने देतो, स्पीड इज इक्वल टू फ्रिक्वेन्सी इंटू वेवलेंथ. स्पीड इज इक्वल टू फ्रिक्वेन्सी इंटू वेवलेंथ. स्पीड इज इक्वल टू फ्रिक्वेन्सी न्यू इंटू वेवलेंथ लॅम्बडा. न्यू आपण माहितीच आहे, न्यू आपण कशामध्ये मेजर करतोय, पर सेकंड मध्ये. पर सेकंड इज कॉमनली नोन ॲज हर्ट्ज. सो फ्रिक्वेन्सी ऑफ वेव्ह इज एक्सप्रेस्ड इन टर्म्स ऑफ हर्ट्ज. हर्ट्ज मीन्स पर सेकंड. Number of waves passed through given point in 1 second.
नंबर ऑफ वेव्स पास थ्रू गिवन पॉइंट इन 1 सेकंड, की किती वेव्स पास होतात. आणि एक वेव्ह म्हणजे लॅम्बडा डिस्टन्स. तर लॅम्बडा डिस्टन्स किती वेळा पास झाला, तेच तर स्पीड आहे बघा, की लॅम्बडा डिस्टन्स किती वेळा एका पॉइंट मधून गेला, तो टोटल डिस्टन्स म्हणजेच काय, स्पीड. म्हणून बाळा न्यू इंटू लॅम्बडा. न्यू कशामध्ये एक्सप्रेस करतो आपण, पर सेकंड. पर सेकंड. आणि लॅम्बडा कशामध्ये एक्सप्रेस करतोय, मीटर. तर बाळा ही स्पीड आपल्याकडे इट इज एक्सप्रेस इन मीटर पर सेकंड और सेंटीमीटर पर सेकंड. मीटर पर सेकंड और सेंटीमीटर पर सेकंड. मीटर पर सेकंड और सेंटीमीटर पर सेकंड. हे पर सेकंड त्याला आपण अशा टाइप मध्ये रिप्रेझेंट पर सेकंड. तर बस त्याला आपण म्हणतो स्पीड, स्पीड ऑफ वेव्ह, स्पीड ऑफ लाईट. आणि स्पीड ऑफ लाईट आपल्याला माहिती आहे 3 × 10⁸ मीटर पर सेकंड. स्पीड ऑफ लाईट c is equal to 3 × 10⁸ मीटर पर सेकंड. आणि आपल्याला हे पाहिजे बिकॉज ऑल इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स ट्रॅव्हल्स थ्रू स्पेस विथ स्पीड ऑफ लाईट. हे कशामध्ये, स्पेस मधलं स्पीड, दॅट इज 3 × 10⁸ मीटर पर सेकंड. ऑल इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स including light, all electromagnetic radiations including light has a speed equal to 3 × 10⁸ मीटर पर सेकंड थ्रू स्पेस. ज्या असता मॅटर मध्ये एंटर करतात, मॅटर, पार्टिकल्स ऑफ मॅटर, ॲटम्स, मॉलिक्युल्स, दोज आर रिस्पॉन्सिबल फॉर द रेजिस्टन्स. पण ते त्याला रेजिस्टन्स क्रिएट करतात, त्यामुळे स्पीड चेंज होतं. मॅटर टू मॅटर स्पीड जो आहे वेव्हचा तो चेंज होतो बाळा. जेवढा मॅटर डेन्स तेवढा स्पीड कमी, जेवढा मॅटर कमी डेन्स तेवढा स्पीड जास्त. तर मॅटर चेंज झाला की प्रोपोगेशनचा स्पीड चेंज होतो. पण आपण हे स्पेस बद्दल चालू, स्पेस व्हॅक्यूम मध्ये, की लाईट इज ट्रॅव्हलिंग विथ व्हेरी हाय स्पीड 3 × 10⁸ मीटर पर सेकंड. म्हणजे किती रे बाळा, 3000. म्हणजे आपण म्हणाल की याच्यावरती 3 शून्य दिले, 3000 इंटू 3000 लाख पर मीटर पर सेकंड, 3000 लाख मीटर पर सेकंड एवढा स्पीड आहे त्याचा. आपल्याला काय करायचं, किती का असं आपल्याला थोडी त्या स्पीड मध्ये जाऊन बसायचं, हे करायचं. पुढे एम्प्लिट्यूड ऑफ वेव्ह, हाईट ऑफ क्रेस्ट और डेप्थ ऑफ ट्रफ. हाईट ऑफ क्रेस्ट और डेप्थ ऑफ ट्रफ इज कॉल्ड एज एम्प्लिट्यूड. हे जे दिसतंय बाळा ए इज कॉल्ड एज एम्प्लिट्यूड, इज कॉल्ड एज एम्प्लिट्यूड. जेवढी एम्प्लिट्यूड जास्त तेवढी लाईट ब्राईटर, जेवढी एम्प्लिट्यूड कमी तेवढी लाईट डिम. तर जनरली ए इज प्रोपोर्शनल टू इंटेन्सिटी ऑफ लाईट. इंटेन्सिटी ऑफ लाईट, इंटेन्सिटी ए ची व्हॅल्यू जेवढी इन्क्रीज होणार, लाईट बिकम्स ब्राईटर, लाईट बिकम्स ब्राईटर. आणि जेवढी ए ची व्हॅल्यू कमी होणार, इट बिकम्स डिमर, तेवढी ती डिम बनत जाणार. तर एम्प्लिट्यूड इन्क्रीज झाला की रेड कलर याचा ब्राईटनेस इन्क्रीज होत जाणार. एम्प्लिट्यूड डिक्रीज झाला की रेड कलर याचा ब्राईटनेस कमी कमी होत जाणार, ॲज लॉंग ॲज लॅम्बडा रिमेन्स कॉन्स्टंट. आता ही जी एक वेव्ह आहे त्याच्या आतमध्ये एखादी दुसरी वेव्ह क्रिएट करू शकतो आपण, की ही वेव्ह आणि ही पण एक वेव्ह आहे. आता ही जी वरची एक वेव्ह आहे आणि खाली एक वेव्ह आहे, ही याची एम्प्लिट्यूड A1 आणि याची म्हणा A2. आता दोन वेव्हस आहेत. ह्या दोन्ही वेव्हचा लॅम्बडा काय आहे बाळा, फिक्स सेम आहे. ह्या दोन्ही वेव्हचा लॅम्बडा सेम आहे बघ, क्रेस्ट आणि सक्सेसिव्ह क्रेस्ट. ह्या पॉइंट वरूनच कळते की ह्या दोन्ही वेव्हस आहेत त्यांचा लॅम्बडा सेम आहे. ह्या दोन्ही वेव्हचा लॅम्बडा सेम असेल तर दोन्ही वेव्हचा वेव्ह नंबर सेम आहे. लॅम्बडा सेम, वेव्ह नंबर सेम, दोन्ही वेव्हची काय सेम होणार आहे, फ्रिक्वेन्सी सेम होणार आहे. का तर दोघी वेव्ह जर इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स असतील, बोथ आर ट्रॅव्हलिंग विथ अ कॉन्स्टंट स्पीड ऑफ 3 × 10⁸ मीटर पर सेकंड. हा जर कॉन्स्टंट असेल सी आणि लॅम्बडा दोघांचा सेम असेल
तर फ्रिक्वेन्सी पण दोघांची काय येणार आहे, सेम. तर ही जर इलेक्ट्रोमॅग्नेटिक रॅडिएशन्स असतील, हे फर्स्ट रॅडिएशन आणि सेकंड रॅडिएशन, तर बाळा दोघांची वेवलेंथ सेम आहे, दोघांची फ्रिक्वेन्सी सेम आहे, दोघांचं स्पीड सेम आहे, 3 × 10⁻⁸ मीटर पर सेकंड. फक्त दोघांची डिफरंट काय, अँप्लिट्यूड. तर ही वेव्ह आणि ही वेव्ह ह्या दोघांमध्ये फक्त काय डिफरन्स आहे, अँप्लिट्यूडचा. वरची जी वेव्ह आहे ती असणार आहे ब्राईटर आणि खालची जी वेव्ह आहे ती थोडीशी काय असणार, इफ दीज आर लाईट वेव्स अँड दोज आर इन विजिबल रिजन, देन द फर्स्ट वन इज ब्राईटर अँड द सेकंड वन इज डिमर. तर अँप्लिट्यूड आहे त्याच्यावरती इंटेन्सिटी ऑफ लाईट डिपेंडेंट असते. ते माहित असावं तुम्हाला. एक जस्ट बॅकग्राऊंड तुम्हाला. बरं आता याचं करायचं काय, तर बाळा फिजिक्स मध्ये तुमच्यामध्ये काही कन्सेप्ट वेव्हची झालेत तुमचे नक्की, आधी व्हायचे नाही. सिलेबस चेंज झाल्यापासून काय, तो रे ऑप्टिक्स त्यांनी थोडासा लवकर आणलाय आणि तो झाल्यामुळे आता काही जणांना कळतं की वेव्स मध्ये काही फिनॉमिनॉन्स आहेत आणि फिनॉमिनॉन्स तुम्ही 10th मध्ये पण स्टडी केलेत. लाईक रिफ्रॅक्शन ऑफ लाईट, रिफ्लेक्शन ऑफ लाईट, डिफ्रॅक्शन ऑफ लाईट, स्कॅटरिंग ऑफ लाईट, देन इंटरफरन्स. इंटरफरन्स तुम्ही स्टडी केला नसेल, फक्त काय डिफ्रॅक्शन अँड इंटरफरन्स ते तुम्ही स्टडी केले नसतील कदाचित 9th मध्ये 10th मध्ये. बट हे जे काही बाकीचे फिनॉमिना होते, रिफ्लेक्शन, रिफ्रॅक्शन, लेन्सेस, कॉन्केव्ह, कॉन्व्हेक्स, फॉर्मेशन ऑफ इमेजेस, ते थोडंसं 9th 10th मध्ये तुमचं झालेलं असतं. त्यामुळे बॅकग्राऊंड आहे बऱ्यापैकी तुम्हाला. तुम्ही मला त्याचं केमिस्ट्री बरोबर काय रिलेशन. तर बघा हा जो लाईटचा कन्सेप्ट होता, लाईटचा, की लाईट काय, लाईट वेव्ह आहे. लाईट इज अ फॉर्म ऑफ एनर्जी, ते तर आपल्याला माहिती आहे की लाईट इज अ फॉर्म ऑफ एनर्जी. रॅडिएशन इज अ फॉर्म ऑफ एनर्जी. सिंपल फंड आहे. हे रॅडिएशन आहे, हे प्रपोगेट होत आहे, ते इट इज अ फॉर्म ऑफ एनर्जी. वेव्हलाच आपण काय म्हणलं, इट इज अ फॉर्म ऑफ एनर्जी. तर लाईट आहे, लाईट इज अ सोर्स ऑफ एनर्जी. पण ती एनर्जी कशी ट्रान्समिट करतोय, इन द फॉर्म ऑफ पार्टिकल्स और इन द फॉर्म ऑफ वेव्ह. तर मला सगळ्यात पहिल्यांदा आपल्याकडे होती कॉर्प्युस्क्युलर थिअरी, न्यूटन्स कॉर्प्युस्क्युलर थिअरी. एकदम आपण म्हणत की अराउंड 17th सेंचुरी, 1650 to 1700, 1650 ते 1700, 1000 काय म्हणतो आपण 650 to 1700, त्याच्या दरम्यान न्यूटनने एक थिअरी प्रपोज केली होती की लाईट जी आहे, लाईट इज कन्सिस्ट ऑफ अ स्ट्रीम ऑफ पार्टिकल्स, डिस्क्रीट पार्टिकल्स. हे बॅकग्राऊंड एकदम जरा फास्ट देतो, आपल्याला काही करायचं नाहीये त्याचं, ते फिजिक्स मध्ये सगळं येतं, ते डिटेल मध्ये होईल. इथे फक्त एक फास्ट बॅकग्राऊंड येतो, लाईट्स एकदम फास्ट. कळलं तर चांगलं, नाही कळलं तरी काही फरक पडत नाही तुम्हाला. हे ठीक आहे, हे पॅरामीटर जरा लक्षात असू दे, हे आपल्याला लागतात न्यूमेरिकल साठी. झालेले असतील तुमच्या आधीच, फिजिक्स मध्ये झाले असतील आता, पण काय मला लागणार. आता थोडस जस्ट बॅकग्राऊंड देतो लाईट्स, की लाईट काय आहे, की लाईट इज अ वेव्ह और लाईट इज अ पार्टिकल. आपल्याकडे जी लाईट आहे, लाईट आहे, मग आपण म्हणा की आपल्याकडे एक सोर्स ऑफ लाईट आहे, बल्ब आहे, आणि बल्ब मधून ही सगळी जी लाईट बाहेर येते ते काय आहे, त्या वेव्स आहेत का ते पार्टिकल्स, त्याच्यावरती डिस्कशन झालं. ही लाईट आहे बाळा, लाईट काय, लाईट जी आहे आपल्याकडे, लाईट ती पार्टिकल आहे हा लाईट वेव्ह. मग बघा सगळ्यात पहिल्यांदा न्यूटनने प्रपोज केला, लाईट इज कन्सिस्ट ऑफ सोर्स ऑफ डिस्क्रीट पार्टिकल्स अँड दोज पार्टिकल्स आर कॉल्ड ॲज कॉर्प्युस्कल्स. तुम्हाला थिअरी असते फिजिक्स मध्ये, न्यूटन्स कॉर्प्युस्क्युलर थिअरी. अकॉर्डिंग टू न्यूटन्स कॉर्प्युस्क्युलर थिअरी, source of light emits stream of discrete particles, and that stream of discrete particles are nothing but light. की आपल्याकडे जी लाईट आहे, लाईट इज नॉट अ वेव्ह, जशी साऊंड वेव्ह आहे तशी लाईट वेव्ह नाही, असं कोण म्हणला होता, न्यूटन. न्यूटन म्हणला की लाईट आहे, लाईट इज अ स्ट्रीम ऑफ पार्टिकल्स. म्हणजे आपल्याकडे जो सोर्स असेल लाईटचा, की बल्ब, आणि हा सोर्स आहे, तर याच्यामधून काय बाहेर पडतात, याच्यामधून बाहेर पडतात बाळा डिस्क्रीट, म्हणजे सेपरेट छोटे छोटे पार्टिकल्स, डिस्क्रीट पार्टिकल्स. हा स्ट्रीम ऑफ पार्टिकल्स हे सोर्स मधून ऑल डायरेक्शनला ट्रॅव्हल करतात पार्टिकल्स.
and this stream of particles are called as corpuscles. एवढा वेळ नाही आता रांगोळी काढायला, ते रांगोळीच बऱ्यापैकी. तर हे काय आपण म्हणतोय पार्टिकल नेचर ऑफ लाईट, की याच्यामधून काय बाहेर पडतात पार्टिकल. अजून बाळा काही सायंटिस्ट होते, वाटतं चायनीज का जापनीज तर मला आठवत नाही, जसं यंग्स डबल स्लिट एक्सपेरिमेंट वगैरे. तो म्हणला की बाळा नाही, लाईट कन्सिस्ट ऑफ वेव्ह, की आपल्याकडे एक सोर्स असेल लाईटचा, तर त्याच्यामधून लाईट बाहेर पडणार आहे इन द फॉर्म ऑफ वेव्स, इन द फॉर्म ऑफ वेव्स. तर लाईट बाहेर पडणार आहे इन द फॉर्म ऑफ वेव्स. मग अशा आधीबाळा जे फिजिसिस्ट आहेत, सायंटिस्ट आहेत लोक, ती दोन टाईप मध्ये क्लासिफाय डिवाइड, की काही जणांचं म्हणणं आलं लाईट बिहेव्स ॲज अ पार्टिकल, काही जणांचं म्हणणं आलं लाईट बिहेव्स ॲज अ वेव्ह. आणि मग सुरू झाले एक्सपेरिमेंट्स, की लाईटची जे फिनॉमिनाज आहेत, लाईटचे फिनॉमिनाज लाईक रिफ्लेक्शन ऑफ लाईट, रिफ्रॅक्शन ऑफ लाईट, डिफ्रॅक्शन, इंटरफरन्स, those are explained on the basis of particle theory, corpuscular theory, and those are explained on the basis of wave theory. सुरू झालं त्यांचं की जे काही लाईटचे फिनॉमिनाज आहेत ते एक्सप्लेन करायचे आपापल्या थेअरीनुसार. का त्या थेअरीज आहेत, पार्टिकल थेअरी ऑफ लाईट, wave theory of light. We do not have a proof which proves light is a particle. We do not have a proof which proves light is a wave. आपल्याकडे काही प्रूफ नाहीये. ह्या काय बाळा थिअरी, न्यूटन्स कॉर्प्युस्क्युलर थिअरी, वेव थिअरी ऑफ लाईट, थिअरी, no proofs, observations, and based on observations there are conclusions, and when everyone agrees to that conclusion we express that whole experiment in the form of theory, and if theory is accepted by everyone we make law from that theory. की असंच ते अशा डेक मध्ये असतं, ते जाऊ गटात नाही पडायचं की थिअरी काय, लॉ काय, हायपोथेसिस काय, हाव काय, त्याव काय. काय झालं बघा, लोकांनी काय केलं, लाईटचे जे फिनॉमिना असतात, लेट्स टेक अ रिफ्लेक्शन. आपण म्हणत की रिफ्लेक्शन घेऊयात लाईट्स. आपण म्हणत की रिफ्लेक्शन, इकडे आपल्याकडे मुळात मिरर आहे आपल्याकडे, आणि याच्यावरती आपण लाईट इन्सिडेंट केली ही नॉर्मल, आणि याच्यावरती आपण लाईट इन्सिडेंट केली विच इज अ स्ट्रीम ऑफ पार्टिकल्स. तर हे स्ट्रीम ऑफ पार्टिकल्स इथे हिट करणार. मग न्यूटन म्हणतो when these particles cannot pass through this medium they gets reflected, के स्ट्रीम ऑफ पार्टिकल्स आले, इथं हिट झाले आणि इकडे झाले रिफ्लेक्ट. एक्झॅक्टली सिमिलर इकडे हे पण म्हणतात की तुमच्याकडे काय, इकडे मिरर ही नॉर्मल, आणि याच्यावरती इन्सिडेंट केली आम्ही एक वेव्ह, आणि ही वेव्ह ह्या मीडियम मधून पासच झाली नाही, तर इकडे काय होणार आहे परत रिफ्लेक्ट. तर रिफ्लेक्शन फिनॉमिना यांनी पण एक्सप्रेस केला पार्टिकल थिअरीवरून, यांनी पण एक्सप्रेस केला वेव्ह थिअरीवरून. असू दे, रिफ्लेक्शन एक्सप्लेन झालं दोघांना, की तुम्ही लाईटला पार्टिकल कन्सिडर करा किंवा लाईटला वेव्ह कन्सिडर करा, रिफ्लेक्शन तर दोन्ही एक्सप्रेस करतात. देन देर इज अ रिफ्रॅक्शन. मग आलं रिफ्रॅक्शन बाळा. मग रिफ्रॅक्शनच्या वेळेस त्यांनी म्हणलं सपोज की आपल्याकडे पार्टिकल्स दोज आर कमिंग आउट फ्रॉम द सोर्स ऑफ लाईट, कॉर्प्युस्कल्स, स्ट्रीम ऑफ पार्टिकल्स, हे लाईटचे पार्टिकल्स, हे इथं हिट झाले. And now these particles have penetrating power because this medium is less dense. If this medium is highly dense and particles cannot penetrate, they gets reflected. Now these particles have power to penetrate through this medium. आता काय होणार आहे की हे काही स्पीडने याच्यामध्ये आले. आता ह्याचे पार्टिकल्स आणि ह्याचे पार्टिकल्स यांच्यामध्ये काही अट्रॅक्शन असेल, अट्रॅक्शन असल्यामुळे त्यांचा जो पाथ आहे तो चेंज झाला. Cohesive forces. There are adhesive forces and cohesive forces. Attraction between same type of particles. Attraction between same type of particles is adhesive force. Attraction between different particles is a cohesive force. तर हे बघा लाईट सोर्स मधले पार्टिकल्स ते निघाले होते इथं. आता ह्या मीडियमला स्ट्राईक झाले, ते मीडियमचे स्वतःचे काही पार्टिकल्स असतील, त्या पार्टिकल्सने ह्या लाईटच्या पार्टिकलला स्वतःकडे काय केलं, अट्रॅक्ट केल्यामुळे त्यांचा जो हा पाथ आहे तो काय झाला, डिफ्लेक्ट, पाथ चेंज झाला.
आणि आता इथून परत हे पार्टिकल्स काय होणार आहेत, बाहेर येणार आहेत. आता अट्रॅक्शन संपलं तर बाहेर येताना परत त्यांचा पाथ काय झाला, चेंज. आणि ह्याला तुम्ही काय म्हणलाय, रिफ्रॅक्शन, रिफ्लेक्शन, रिफ्रॅक्शन. हे असं तुम्ही म्हणलाय की पार्टिकल्स आले, हे ते म्हणताय सायंटिस्ट. पार्टिकल्स आले इकडे, दुसऱ्या मीडियम मध्ये एंटर झाले, त्याच पार्टिकल मध्ये काय सुरू झालं, अट्रॅक्शन. अट्रॅक्शन मुळे पाथ चेंज झाला आणि परत मीडियम चेंज झाला, अट्रॅक्शन कमी झालं, परत पाथ चेंज झाला. रिफ्रॅक्शन इज एक्सप्लेन ऑन द बेसिस ऑफ पार्टिकल थिअरी. वेव्ह थिअरी वाल्यांनी पण तेच. वेव्ह थिअरी वाले म्हणले की एक वेव्ह आली, वेव्ह आली, इथे स्ट्राईक झाली, आता मीडियम चेंज झाला. हा एक मीडियम आहे, हा दुसरा मीडियम आणि हा परत ओरिजिनल मीडियम. मीडियम चेंज झाला की स्पीड चेंज झाला आणि स्पीड चेंज झाला म्हणून बाळा यांची डायरेक्शन आतमध्ये चेंज झाली आणि परत वेव्ह बाहेर पडले इकडून. ह्याच्या डेटमध्ये काहीतरी दाखवा. तर बाळा हे जे फिनॉमिनाज आहेत, रिफ्लेक्शन, रिफ्रॅक्शन, दोज कॅन बी एक्सप्लेन ऑन द बेसिस ऑफ बोथ पार्टिकल अँड वेव्ह थिअरी. आता काही दुसरे फिनॉमिनाज आले वेव्हचे. फिजिक्स मध्ये काय झालं, काही दुसरे फिनॉमिनाज आले वेव्हचे, हे लाईटचे दुसरे फिनॉमिनाज. रिफ्लेक्शन, रिफ्रॅक्शन सारखा एक फिनॉमिना आला, इंटरफरन्स ऑफ लाईट. एक फिनॉमिना आला, इंटरफरन्स ऑफ लाईट. आता इंटरफरन्स ऑफ लाईट काय, डबल स्लिट एक्सपेरिमेंट, यंग्स डबल स्लिट एक्सपेरिमेंट. इकडे आपल्याकडे सोर्स ऑफ लाईट, आपल्याकडे काय असलं काही काढायला नको, सोर्स ऑफ लाईट. आता ऍक्च्युअली मी काही तसली डायग्राम काढणार नाही, तुम्हाला झाली फिजिक्स मध्ये. यंग्स डबल स्लिट एक्सपेरिमेंट मध्ये हे झालंय आणि मला माहित आहे झालंय ते. इंटरफरन्स ऑफ लाईट आता काय एक्सप्लेन करतो आपण, इंटरफरन्स ऑफ लाईट. हा बाळा इंटरफरन्स ऑफ लाईट एक्सपेरिमेंट व्हायच्या आधी एव्हरीबडी वॉज ऍग्रीड टू न्यूटन की लाईट इज अ स्ट्रीम ऑफ पार्टिकल्स, डिस्क्रीट पार्टिकल्स, दोज आर कॉल्ड एज कॉर्प्युस्कल्स. हा तर बाळा न्यूटनचे लॉज वगैरे, न्यूटन इज अ फेमस पर्सनॅलिटी. आणि आपल्याला माहिती आहे एकदा का काही बाबा लोकांनी म्हणलं की ते फिक्स, मग त्याला चॅलेंज नाही द्यायचं आपण. मग ह्याने म्हणलं की लाईट इज अ स्ट्रीम ऑफ पार्टिकल्स, तर सगळे जण म्हणायला लागले येस न्यूटन म्हणतं म्हणजे इट इज अ स्ट्रीम ऑफ पार्टिकल्स, वेव्ह काही नसतं. वेव्ह थेरी बऱ्याच जणांनी त्यावेळेस डिस्कार्ड करून टाकले की लाईट इज अ वेव्ह. कुठपर्यंत, जोपर्यंत हा फिनॉमिना आला नाही तोपर्यंत. इंटरफरन्स ऑफ लाईट. आता इंटरफरन्स ऑफ लाईटच्या वेळेस काय झालं बघ, यंग्स डबल स्लिट एक्सपेरिमेंट, की इथे एक कार्डबोर्ड आणि या कार्डबोर्ड मध्ये आपण म्हणा एक स्मॉल ओपनिंग आहे इथे. ह्या स्मॉल ओपनिंग मधून लाईट बाहेर पडणार आहे. हे जे स्मॉल ओपनिंग आहे आपल्याकडे, तिथून लाईट येणार आहे बाहेर. आणि आता पुढे परत काय, इकडे अजून दोन ओपनिंग आहेत स्मॉल. इकडे परत कार्डबोर्ड आहे, डार्क रूम आहे. आणि या कार्डबोर्डला काय, परत दोन स्मॉल ओपनिंग आहेत. आणि पुढे स्क्रीन आहे. इकडे बघा पुढे काय, स्क्रीन आहे, स्क्रीन. आणि सगळी डार्क रूम, डार्क रूम मध्ये हे सगळे डार्क रूम मध्ये चालू आहे. डार्क रूम मध्ये कार्डबोर्ड्स एकमेकाच्या फ्रंट मध्ये ठेवलेले. पहिल्याला एक ओपनिंग आहे स्मॉल आणि दुसऱ्याला वरती आणि खाली ओपनिंग आहे, एक्झॅक्टली फ्रंटला नाही याच्या. आता काय होतं बघ, हा एक्सपेरिमेंट चालू असताना स्क्रीनवरती, डार्क रूम मध्ये स्क्रीनवरती काय डेव्हलप होतं, अल्टरनेट डार्क अँड ब्राईट बँड्स तयार होतात. की एवढा रिजन आपण म्हणाल इट इज अ डार्कर रिजन, डार्क एकदम. एवढ्या रिजन मध्ये लाईट असते मध्ये. परत काय तयार होतं, एक डार्क रिजन, परत ब्राईट. अल्टरनेट डार्क अँड ब्राईट बँड्स. Bands means regions. हा इंटरफरन्स पॅटर्न फिजिक्स मध्ये तुमच्याकडे चित्र असतं टेक्स्टबुक मध्ये. इंटरफरन्स पॅटर्न
इंटरफरन्स पॅटर्न. हा इंटरफरन्स पॅटर्न म्हणजे काय, इकडे सोर्स ऑफ लाईट हे सगळे डार्क रूम मध्ये जाते, इथून कुठून तर लाईट बाहेर येणार नाही, हे सगळं डार्क रूम मध्ये चालते, इथून कुठून तर लाईट बाहेर येणार नाही याच्यामधून, की लाईट आहे हा होल मधून बाहेर येणार, इकडे कार्डबोर्डला धडकणार. पण ही लाईट आम्हाला इकडे दिसली की लाईट डार्क बँड, लाईट डार्क बँड, लाईट डार्क बँड, लाईट अल्टरनेट डार्क अँड ब्राईट बँड्स. मग आता हे म्हणले बाळा लोक पार्टिकल थेअरीवाल्यांना की हे असं का दिसतंय सांगा. आता आपण जर कन्सिडर केलं लाईट इज अ स्ट्रीम ऑफ पार्टिकल्स, तर हे बघ पार्टिकल्स आले, स्ट्रीम ऑफ पार्टिकल्स, पार्टिकल्स आले, पार्टिकल्स आले आले आले, पार्टिकल्स आले आले आणि धडकले. आता लाईट ह्या दोन होल मधून पास कशी झाली पुढे. बरं आपण म्हणत की लाईट इथपर्यंत आली ह्या स्मॉल होल मध्ये, ती स्मॉल होल ऍक्टेड ऍज अनदर सोर्स ऑफ लाईट आणि इकडून पार्टिकल्स स्प्लिट झाले. आपण म्हणत की पार्टिकल इकडे आले इथे, बरं पार्टिकल पुढे आले, आता ह्यातून पार्टिकल काय होणार, बाहेर पडणार. पार्टिकल जर यातून बाहेर पडले तर अख्खच्या अख्ख पुढे काय दिसायला पाहिजे, हे पार्टिकल जर याच्यामधून बाहेर पडले तर पुढे अख्खाच्या अख्खा काय दिसायला पाहिजे, ब्राईट बँड, अख्खा ब्राईट दिसायला पाहिजे ना. हा सोर्स ऑफ लाईट आहे. सोर्स ऑफ लाईट इज अ स्ट्रीम ऑफ particles of light, those are called as corpuscles. Now these corpuscles enters through this first slit, and that first slit and opening acted as another source of light. इथून all direction मध्ये particles निघाले. मग ही जी दोन ओपनिंग होती, those two openings are acted as another source of light. तिथून हे सगळे पार्टिकल्स पुढे निघाले. मग पार्टिकल जर सगळे पुढे निघाले तर अख्खाच्या अख्ख्या स्क्रीन वरती काय दिसायला पाहिजे, लाईट, ब्राईट बँड. पण एक्सपेरिमेंटल ऑब्झर्वेशन काय की आम्हाला स्क्रीनवरती अल्टरनेट ब्राईट अँड डार्क बँड दिसत आहेत. स्क्रीनवरती काय दिसतंय आपल्याला, अल्टरनेट डार्क अँड ब्राईट बँड्स. तर बाळा हा जो फिनॉय इंटरफरन्स तो आता ह्यांना एक्सप्लेनच करता आला नाही. इंटरफरन्स of light, this phenomena is not explained if we assume light source or light as a stream of particles. पार्टिकल्स जर असते ते पार्टिकल सगळ्या स्क्रीनवरती धडकले असते, अख्खी स्क्रीन ब्राईट दिसली असते, सिंपल आहे. पण स्क्रीनवरती अल्टरनेट डार्क आणि ब्राईट बँड दिसतात, म्हणजे गडबड आहे. म्हणजे पार्टिकल नेचरने हे ते एक्सप्लेन करता येत नाही. एक्झॅक्टली सिमिलर डिफ्रॅक्शन जो होता, डिफ्रॅक्शन ऑफ लाईट जर फिजिक्स मध्ये तुमचं झालं असेल तर ते पण ह्या थेअरीने 100% एक्सप्लेन होत नाही की डिफ्रॅक्शन ऑफ लाईट का होते. म्हणजे सिंगल ओपनिंग मधूनच लाईट पुढच्या स्क्रीनवरती पडली तर काय दिसतं, सर्कल, डार्क ब्राईट, ते असं असतं चित्र. आठवत असेल तुला फिजिक्स मध्ये हे चित्र म्हणजे काय असतं की ब्राईट मग डार्क बँड, परत ब्राईट बँड मग डार्क बँड, परत ब्राईट बँड, परत डार्क बँड, परत ब्राईट बँड, परत डार्क बँड. आणि हे म्हणजे आपण अशा टाइप मध्ये दाखवतो की लाईट हिट झाली पुढे स्क्रीनवरती आणि आम्हाला काय मिळालं, आपण म्हणत की हेच रिजन आहे ब्राईट, मग परत काय डार्क, आणि इंटेन्सिटी वेगवेगळी प्रत्येक ठिकाणी. हे डार्क आहे, परत ब्राईट, आणि ब्राईटची इंटेन्सिटी वेगळी, एम्प्लिट्यूड, परत डार्क. डिफ्रॅक्शन मध्ये तसलं होतं की सिंगल सोर्स मधून लाईट आली स्लिट मधून बाहेर आणि पुढे आपण स्क्रीनवरती प्रोजेक्ट केली इकडे डायरेक्ट लाईट, ठकळा अशा टाइप मध्ये दिसतं. ब्राईट डार्क अल्टरनेट स्पॉट, डिफ्रॅक्शन ऑफ लाईट. तर हे जे फिनॉमिनाज आहेत, इंटरफरन्स ऑफ लाईट, डिफ्रॅक्शन ऑफ लाईट्स, दोज कुड नॉट बी एक्सप्लेन ऑन द बेसिस ऑफ पार्टिकल थिअरी. की आपण जर ॲज्युम केलं लाईट ॲज अ पार्टिकल तर बाळा जे होते त्यावेळेस लाईट पार्टिकल म्हणणारे त्यांना एक्सप्लेनच झालं नाही की हे का झालं. आता जो सायंटिस्ट आहे जो म्हणतोय की हे वेव्ह नेचर आहे, त्यांनी एक्सप्लेन केलं वेव्ह नेचर. जो म्हणला की ही वेव्ह आहे, लाईट इज अ वेव्ह, त्यांनी एक्सप्लेन केलं. आता हे काही जुळणार नाही, याला एक्झॅक्टली कंपास वगैरे लागतो आणि मग ते पोल्स वगैरे मॅच होतात. आता काही जुळणार नाही, तर जसं मला जुळेल तसं काढतो. काय बाबा, तर हा म्हणला की लाईट इज अ सोर्स ऑफ, हे लाईट इज अ फॉर्म ऑफ वेव्ह. याच्यामधून काय बाहेर आली, वेव्ह बाहेर आली. तर दिस ओपनिंग ऍक्टेड ॲज अनदर सोर्स. हे ओपनिंग आहे, अनदर सोर्स आहे लाईटचं.
आणि या सोर्स मधून परत एकदा लाईट बाहेर आली इकडे. हा वेव्हज आहेत लाईटच्या. हे लाईटचं प्रोपोगेशन चालू. आता इथे एक ओपनिंग आहे, इथे एक ओपनिंग आहे. ही वेव्ह इथे येऊन हिट झाली ह्या स्लिटला आणि इथे येऊन वेव्ह झाली स्लिटला, इथे हिट. These two slits will now act as another source of light. आता हे another source म्हणून ऍक्ट झाले. another source म्हणून ऍक्ट झाले तर बाळा आता वेव्ह याच्यामधून बाहेर पडली. फक्त हे काढावं लागतं कंपासने. त्याच पुढे आपण काही दाखवू शकतो पॅटर्न असू दे. ही पहिल्या स्लिट मधून बाहेर येणारी वेव्ह आहे आणि दुसऱ्या स्लिट मधून बाहेर येणारी वेव्ह आहे. अशा टाइप मध्ये पुन्हा दुसऱ्या स्लिट मधून बाहेर येणारी वेव्हज आहेत. म्हणजे दोन वेव्हज आहेत पुढे जाऊन एकमेकांना मीट झाल्या. आता बघ काय पहिलं जे ओपनिंग आहे आपलं, पहिलं ओपनिंग, फर्स्ट ओपनिंग, त्याच्यामधून एक वेव्ह बाहेर येते. पहिलं जे ओपनिंग आहे त्याच्यामधून एक वेव्ह बाहेर येते. आपल्याकडे दुसरं एक ओपनिंग आहे, सेकंड ओपनिंग खाली, त्याच्यामधून एक वेव्ह बाहेर येते. तर ह्या दोन वेव्ह ज्यावेळेस एकमेकांना अशा स्टेप मध्ये मीट होणार आहेत की क्रेस्ट वरती क्रेस्ट, ट्रप वरती ट्रप, त्यावेळेस जी रिझल्टंट वेव्ह असणार आहे ह्या दोघांची जी रिझल्टंट वेव्ह असणार आहे, रिझल्टंट हे बघ. आता आपण वेव्ह नेचर बघतोय, पार्टिकल नेचर ते एक्सप्लेन करता आलं नाही की पुढे असं का मिळालं, अल्टरनेट डार्क ब्राईट डार्क ब्राईट बँड्स का मिळाले नाही एक्सप्लेन करता आलं. मग हा ह्याच्यापर्यंत एक्सप्लेन करतोय की होतंय का की ज्यावेळेस दोन वेव्हज आहेत, these two openings are acted as two separate sources of lights. मग ह्याच्यामधून एक वेव्ह बाहेर पडली, ह्याच्यामधून एक वेव्ह बाहेर पडली आणि त्या वेव्हज पुढे जाऊन एकमेकांना मीट झाल्या. आता वेव्ह ज्यावेळेस एकमेकांना मीट होतात त्यावेळेस काय असतंय की त्यांच्यामध्ये एक तर असतंय कन्स्ट्रक्टिव्ह ओव्हरलॅप. इट इज कॉल्ड ॲज कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स. कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स म्हणजे झालं काय बघ, याचा क्रेस्ट याच्या क्रेस्टला मीट झाला, याचा ट्रप याच्या ट्रपला मीट झाला. तर ऍक्च्युली या दोन वेव्हची एकमेकांमध्ये ऍडिशन झाली आणि दोघांची जर एकमेकांमध्ये ऍडिशन झाली तर आपल्याला ओव्हरऑल काय मिळाली, एक मोठी वेव्ह मिळाली. ही जी वेव्ह आहे याची काय अँप्लिट्यूड होती A1. ही जी खाली वेव्ह आहे त्याचा क्रेस्ट याची काही अँप्लिट्यूड होती A2. हे काही तुला याची गरज नाही, आपल्या केमिस्ट्रीचं नाही. आणि आता इथे जी वेव्ह फॉर्म झाली एक बाहेर आल्यावर याची अँप्लिट्यूड काय मिळाली आपल्याला, A3 इज इक्वल टू A1 प्लस A2. A1 A2 हे ऍड झालं आणि तुम्हाला मगाशीच म्हणलं की जेवढी अँप्लिट्यूड जास्त, मगाशी म्हणलं की आपण जेवढी अँप्लिट्यूड जास्त तेवढं काय होणार आहे, ब्राईट. जेवढी अँप्लिट्यूड कमी तेवढं काय होणार आहे, डार्क. तर बाळा अँप्लिट्यूड एकमेकांमध्ये ऍड झालं तर आपण ते हे पॉइंट्स म्हणतो की इथे काय झालं की एकमेकांना मीट झाला वेव्हज इन फेज. आणि इन फेज मीट झाला त्यातनं काही बरोबर येत नाही. इन फेज मीट झाला की आपल्याला काय बघायला मिळतं, ब्राईट स्पॉट. जिथे जिथे इन फेज मीट होणार आहे, आता इथं डार्क आलंय पुढे, हे ऍक्च्युली असं इथे काय होणार आहे, ब्राईट स्पॉट. म्हणजे जिथे जिथे वेव्हज मीट होत आहेत ह्या, इथे आपण म्हणतो की कन्स्ट्रक्टिव्ह ओव्हरलॅप झाला, की एकाचा क्रेस्ट वेव्हच्या दुसऱ्या क्रेस्ट वरती ओव्हरलॅप झाला, एकाचा ट्रप दुसऱ्याच्या ट्रप वरती ओव्हरलॅप झाला. तर हा पॉझिटिव्ह पार्ट आहे, हा पॉझिटिव्ह पार्ट आहे, दोघांची ऍडिशन झाली. हा निगेटिव्ह पार्ट आहे, हा निगेटिव्ह पार्ट आहे. कोऑर्डिनेट्स आहेत वेव्हची, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, पॉझिटिव्ह ऍडिशन, निगेटिव्ह ऍडिशन. तर ओव्हरऑल एक बिगर वेव्ह फॉर्म झाली आणि वेव्हची अँप्लिट्यूड इन्क्रीज झाली म्हणून आपल्याला काय बनलं इकडे, ब्राईट स्पॉट. की वेव्हज इथे मीट झाल्या आणि आपल्याला काय बनले इथं, ब्राईट स्पॉट. इकडे आणि इथे आपण असं म्हणून इकडे काय मिळलं आपल्याला, ब्राईट स्पॉट. असं झालं. आणि जिथे झाला डिस्ट्रक्टिव्ह ओव्हरलॅप. आता डिस्ट्रक्टिव्ह ओव्हरलॅप म्हणजे काय हे तर कळलंच आपल्याला. आता डिस्ट्रक्टिव्ह ओव्हरलॅप म्हणजे काय बघ, की सपोज पहिली वेव्ह आहे आपल्याकडे, पहिल्या स्लिट मधून बाहेर येणारी, पहिल्या स्लिट मधून बाहेर येणारी ही वेव्ह, ही पहिल्या स्लिट मधून बाहेर येणारी वेव्ह.
ही त्याची क्रेस्ट, ही त्याची ट्रप. हा त्याचा पॉझिटिव्ह पार्ट, हा त्याचा निगेटिव्ह पार्ट पहिला वेव्हचा, आणि त्याची अँप्लिट्यूड पहिला वेव्हची A1. एक्झॅक्टली सिमिलर आपल्याकडे जे दुसरं ओपनिंग आहे त्याच्यामधून पण एक वेव्ह बाहेर पडली. फक्त काय की त्या वेव्ह ज्यावेळेस एकमेकांना मीट झाल्या पुढे, ही वेव्ह आणि ही वेव्ह ज्यावेळेस एकमेकांना धडकली त्यास अशा टाईपमध्ये धडकली. आता एची ट्रप, एची अँप्लिट्यूड A2, आता एची क्रेस्ट इकडे. आता ज्यावेळेस हे दोघं एकमेकांना धडकतात त्यावेळेस बघ याचा पॉझिटिव्ह पार्ट आणि याचा कुठला पार्ट आहे, हा निगेटिव्ह. ह्याचे पॉझिटिव्ह कोऑर्डिनेट्स याच्या निगेटिव्ह कोऑर्डिनेट्सला काय होणार, कॅन्सल. याचे निगेटिव्ह कोऑर्डिनेट्स याच्या पॉझिटिव्हला काय होणार, कॅन्सल. दिस सॉर्ट ऑफ ओव्हरलॅप इज कॉल्ड ॲज डिस्ट्रक्टिव्ह ओव्हरलॅप. ह्याला काय म्हणायचं, डिस्ट्रक्टिव्ह. हा कन्स्ट्रक्टिव्ह अँड दिस वन इज डिस्ट्रक्टिव्ह. इंटरफरन्स, इंटरफरन्स, डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स, कन्स्ट्रक्टिव्ह आणि हा डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स. डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स ह्याला आपण म्हणतो इन फेज. इन फेज मीटिंग ऑफ टू वेव्स. इन फेज मीटिंग ऑफ टू वेव्स. दोन वेव्स आहेत, क्रेस्ट क्रेस्ट, क्रेस्टवर क्रेस्ट पडली, ट्रप ट्रप ट्रपवर ट्रप पडली, तर इन फेज मीट झाला. दोघांचे सेम पोर्शन एकमेकांमध्ये पडले तर ऍक्च्युली ऍडिशन झाली वेव्हची. दोन वेव्हची ऍडिशन झाली तर ब्राईट स्पॉट मिळाला पुढे. आणि ज्यावेळेस तो डिस्ट्रक्टिव्ह ओव्हरलॅप की एची क्रेस्ट एच्या ट्रप वरती पडली, हा पोर्शन मायनस झाला. एचा ट्रप एच्या क्रेस्ट वरती पडला तर हा पोर्शन मायनस झाला. आपल्याकडे पुढे काहीच मिळालं नाही. इकडे पुढे जर काहीच मिळालं नाही तर आपण काय म्हणणार, पुढे काय क्रिएट होणार आहे, डार्क. तर जिथे ओव्हरलॅपच झाला नाही एवढ्या रिजन मध्ये तिथे आम्ही म्हणतो डार्क, डार्क बँड्स मिळाले. मग ह्यांनी काय सांगितलं की पार्टिकल जे आपल्याकडे आहेत, पार्टिकल्स, की लाईट जर पार्टिकल कन्सिडर केली तर आपण पार्टिकल कन्स्ट्रक्टिव्हली मीट झाले, डिस्ट्रक्टिव्हली मीट झाले नाही म्हणू शकत. पार्टिकल डायरेक्ट जाणार स्क्रीनवरती स्ट्राईक होणार, अख्खच्या अख्खं स्क्रीन काय दिसणार, ब्राईट. त्यामुळे बघा पार्टिकल नेचरने हे फिनॉमिना एक्सप्लेनच झाले नाही. आणि मग लोक म्हणायला लागली की लाईट इज अ वेव्ह. आजपासून हे गेलं की लाईट इज अ वेव्ह. जिंदाबाद, लाईट इज नॉट अ पार्टिकल, लाईट इज अ वेव्ह. का तर वेव्ह नेचर सगळे फिनॉमिना एक्सप्लेन करते. रिफ्रॅक्शन, रिफ्लेक्शन, इंटरफरन्स, डिफ्रॅक्शन सगळं एक्सप्लेन करते लाईट. when we assume light as a wave. मग लोकांनी वेव्ह थिअरी ऍक्सेप्ट केली की येस आजपासून लाईट वेव्ह आहे. हे बघा की लाईट वेव्ह आहे आणि दोन सोर्स मधला लाईट एकमेकांबरोबर मीट होताना इन फेज मीट होतील किंवा आउट ऑफ फेज मीट होतील. आउट ऑफ फेज. डिस्ट्रक्टिव्ह मीन्स आउट ऑफ फेज. एकाचा क्रेस्ट एकाचा ट्रप. आणि आउट ऑफ फेज मीट झाल्या की एकमेकांना लाईट काय होते, कॅन्सल. कॅन्सल झालं की आपल्याला काय म्हणते, डार्क बँड. तर बाळा हा जो एक्सपेरिमेंट होता, यंग्स डबल स्लिट एक्सपेरिमेंट, ह्याने बाळाने सांगितलं बाळा की हा एक्सप्लेन करा आता पार्टिकल नेचरने नाही झाला म्हणाला. आणि नाही झाला म्हणून तो म्हणला आता वेव्ह नेचरने मी एक्सप्लेन करतो हे. आणि वेव्ह नेचरने हा फिनॉमिना एक्सप्लेन होतो बरोबर की डार्क आणि ब्राईट बँड का दिसतात. आणि मग लोकांनी ऍक्सेप्ट केले. बाळा तुम्ही कसं करता माहिती आहे, तुम्ही काढला असेल सरांनी शिकवलं असेल, त्यामध्ये कंपास ठेवायचा, एक आर्क ड्रॉ करायचा, लगेच इथं ठेवायचा, परत ड्रॉ करायचा, डिस्टन्स चेंज नाही करायचा. आता डिस्टन्स चेंज करायचा, इथे ठेवायचा, आर्क ड्रॉ करायचा, याच्यावर ठेवायचा, आर्क ड्रॉ. आणि जिथे जिथे हे क्रॉस होतात एकमेकांना तिथून एक लाईन ड्रॉ करायची पुढे, हे जे काढलंय तिथे, आणि मार्किंग करून घ्यायचं, तिथे ब्राईट ठेवायचं, ब्राईट. आणि मधल्या रिजनला काय दाखवायचं, डार्क करायचं. मला एक येडं भेटलं होतं फिजिक्स, आपले सर नाही, एक दुसरंच येडं होतं. ते काय म्हणलं माहितीये का, इंजिनियरला कळू शकतं का की पुस्तकात डायग्रामच चुकली. येडं होतं एक, बॅच घेणार. मला फोन केला, म्हणलं इंजिनियर काय शिकवतात, इंजिनियरला कळलं का ब्राईट बँड आणि डार्क बँड कधी दिसतो. आता मी काही जास्त भाग घेत नाही, मी जास्त कोणाला तोंडाला लागत नाही. म्हणलं हो हो इंजिनियर अडाणीच असतात. म्हणलं तू धृतराष्ट्र आहे, म्हणलं आम्ही अडाणी, तू धृतराष्ट्र रे. त्याला कळलं नाही, धृतराष्ट्र म्हणजे आंधळा रे, ती महाभारत, त्याला कधीच काय दिसणार नाही. तुम्ही म्हणलं धृतराष्ट्र तुम्हाला सगळं दिसणार नाही.
असलं छपरी असलं कळणार नाही, थडकला असे असं इन फेज आणि आउट ऑफ फेज. त्याचं जिथं संपतं ना नॉलेज लोकांचं, तिथनं सुरू होतं रे आमचं, त्याचं जर संपतं तिथनं आपलं चालू होतं. मी आपलं नुसतं हसलो, म्हणलं हो हो. म्हणला पुस्तकात काय झालंय, अशी अशी लाईन आली आणि पुढे तिथे डार्क बनलंय. म्हणजे होय म्हणजे काय, म्हणजे अरे तिथं हे असतं असं. एखाद्याला येणार असला ना तो जास्त शाणा करायचा आपल्याला, हो हो तर शाणा नाही करायचा आपल्याला माहिती आहे. तेव्हा हो हो तुम्हाला एखाद्याच म्हणलं आमचं हे चालू हो हो अवश्य, आमचं काहीच नाही, पहिलाच चॅप्टर चाललाय मोलच, काही कळला नाही. मोल चालू आहे आमचा. आणि लाईट इज काय माहित म्हणायचं, लाईट पार्टिकल आहे का वेव आहे काहीच कळलं नाही आम्हाला शेवट. लय शान नाही करायचं पुढच्याला, त्याची ती बुद्धी पण पाहिजे ना तेवढी, काही काहींची नसते. असू दे, विषय तो नाही. विषय काय, लाईट काय, पार्टिकल का वेव. आता तर प्रूव्ह झाला लाईट इज अ वेव. पण आता बाळा नंतर पुढे जाऊन अजून सगळ्यांनी ऍक्सेप्ट करून टाकलं लाईट इज अ वेव. नंतर पुढे परत लाईटचे दोन फिनॉमिनॉज आले नवीन, ब्लॅक बॉडी रेडिएशन, फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. फिजिक्स मध्ये होईल तुमचं ह्या वर्षी. फक्त काय केमिस्ट्रीमध्ये पण असतं, फक्त काय ब्लॅक बॉडी रेडिएशनचं नसतं काही केमिस्ट्रीमध्ये, फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट असतो केमिस्ट्रीमध्ये. पण हे कोविडच्या आपल्या सिलेबसमध्ये तेवढा पोर्शन कट केलाय त्यांनी, म्हणून मी आत्ता तात्पुरता ठेवतोय त्याला. मला जर कळलं की तो नीटमध्ये ऍडेड आहे की लगेच घेणार परत तुमचा. आत्ता तात्पुरता आपण काय करतोय, कधी एक्झाम ठेवतील हे 2 दिवसांनी सांगतील परवा एक्झाम, म्हणून काय करतोय तेवढा पोर्शन थोडासा कट करतोय. आता पुढे 2 फिनॉमिनॉज आले कुठले बाळा, नंतर तुम्ही रेकॉर्ड करून व्हिडिओ ऍड करणार आहे, पुढच्या वर्षीच्या मुलांना लागतीलच, त्यांना काही कट होणार नाही ना पोर्शन, तर नंतर बनवणार आहे. आता तुम्हाला नाही बघायला मिळणार की पुढे 2 फिनॉमिनॉज आले नवीन, ब्लॅक बॉडी रेडिएशन, फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. आणि आता बाळा वेव नेचरला ते एक्सप्लेनच करता आले नाहीत. ब्लॅक बॉडी रेडिएशन पण एक्सप्लेन होईना आहे आणि फोटो इलेक्ट्रिक एक्सप्लेन पण होईना आहे. फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट की काही मेटलच्या सरफेसवरती लाईट पडली की त्याच्यामधून इलेक्ट्रॉन्स इजेक्ट होतात. आणि दुसरा होता ब्लॅक बॉडी रेडिएशन. ब्लॅक बॉडी रेडिएशन हे दोन्ही इफेक्ट तुमचे फिजिक्स मध्ये आहेत, फिजिक्स मध्ये होणार आहेत, कट नाहीत केले, त्यामुळे हे इफेक्ट फिजिक्स मध्ये होणार आहेत, दोन्हीकडे असतात. तर फिजिक्स मध्ये आहेत तिथे होतील तुमचे फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट, ब्लॅक बॉडी रेडिएशन. तर बाळा हे जे इफेक्ट वेव नेचरनी एक्सप्लेनच होत नाही. वेव थिअरी ऑफ लाईट फेल्स टू एक्सप्लेन ब्लॅक बॉडी रेडिएशन अँड फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. Whereas if we assume light as a particle, then yes, photoelectric effect is explained. तर आइन्स्टाईन म्हणला काय की लाईट वेव आहे तर हे एक्सप्लेन होतंय, ठीक आहे. लाईट पार्टिकल पण ज्यावेळेस तुम्ही अज्युम कराल त्यावेळेस तुम्हाला काय एक्सप्लेन होईल, फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. तर त्यांनी प्रूव्ह करून दाखवलं की अज्युम लाईट एज अ पार्टिकल अँड दोज पार्टिकल्स आर कॉल्ड ॲज फोटॉन्स. आता कॉर्प्युस्कल्स नाही, त्यांनी नाव चेंज केलं. दोज पार्टिकल्स ऑफ लाईट्स आर कॉल्ड ॲज फोटॉन्स. लाईटचे जे पार्टिकल्स आहेत त्याला त्यांनी नाव दिलं फोटॉन्स, फुटाणे नाही, फोटॉन्स. आणि मग ज्यावेळेस तुम्ही अज्युम कराल की लाईट इज अ स्ट्रीम ऑफ फोटॉन्स, स्मॉल particles of light, discrete particles of light, those are having fixed amount of energy with them are called as photons. आणि मग एक्सप्लेन झालं बाळा फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट, मग एक्सप्लेन झालं ब्लॅक बॉडी रेडिएशन. मग लोक म्हणले लाईटचे जे काही फिनॉमिनॉन्स आहेत, few phenomena of light are explained. Few phenomena of light are explained when we assume light as a wave. Then there are few phenomena of light. Those can be explained when we assume light as a particle. तर आम्ही लाईटला कधीच म्हणू शकत नाही की लाईट एक्सक्लुसिव्हली पार्टिकल आहे का लाईट एक्सक्लुसिव्हली वेव्ह आहे. लाईटचे असे काही फिनॉमिनाज आहेत की जे आपण एक्सप्लेन करू शकतो when we assume light as a wave. लाईटचे काही फिनॉमिनाज आहेत, फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट, ब्लॅक बॉडी रेडिएशन, दोज वी कॅन ओनली एक्सप्लेन इफ वी assume light as a particle. Interference, light as a wave. Photoelectric effect, light as a particle.
का तर वेव्ह नेचर किंवा पार्टिकल नेचरला हे फिनॉमिना एक्सप्लेनच होत नाही. मग लोकांनी म्हणलं ड्युअलिटी ऑफ लाईट. मग लोकांनी म्हणलं ड्वेल नेचर ऑफ लाईट. ड्वेल नेचर ऑफ लाईट, की लाईट कॅन बिहेव ॲज अ वेव्ह अँड लाईट कॅन बिहेव ॲज अ पार्टिकल. मग लोकांनी याच्यावरती मारला बाळा शिक्का, की लाईट काय आहे? लाईट हॅज अ ड्युअल नेचर. लाईटला ड्युअल नेचर आहे. लाईट कॅन बिहेव ॲज अ पार्टिकल अँड लाईट कॅन बिहेव ॲज अ वेव्ह. म्हणजे हे एक्सप्लेन करायचंय लाईट ॲज अ वेव्ह, ज्यास हे एक्सप्लेन करायचंय लाईट ॲज अ पार्टिकल. सिंगल नेचर आहे. तर लाईट आहे त्याला ड्युअल नेचर आहे. ड्युअल नेचर ऑफ लाईट. तुम्हाला मग आपलं केमिस्ट्रीमध्ये हे काय चालू आहे? हे जसं चालू आहे ना तेच इलेक्ट्रॉनचं होतं. इलेक्ट्रॉनची गन घेतली आपण इकडे, इलेक्ट्रॉन गन, आणि इलेक्ट्रॉन जर टाकले याच्यामधून, इलेक्ट्रॉनचा स्ट्रीम, कॅथोड रे, इलेक्ट्रॉन जर आपण इथून टाकले डबल स्लिट एक्सपेरिमेंट वरती, तर पुढे इंटरफरन्स मिळतो, डार्क आणि ब्राईट स्पॉट. इलेक्ट्रॉन टाकून, इलेक्ट्रॉन इज अ स्ट्रीम ऑफ पार्टिकल्स. आपल्याला माहिती आहे इलेक्ट्रॉनचं आपण मास मेजर केले. जे थॉम्सन, मिलिकन 9.1 × 10⁻³ kg मास डिटरमाइन केलंय आपण. म्हणजे हा पार्टिकल आहे. वेव्हचं मास डिटरमाइन केलंय का आपण कधी? लाईटचं मास नाही केलं. मग बघा इलेक्ट्रॉनचं आपण जर मास डिटरमाइन केलंय, इलेक्ट्रॉन इज अ पार्टिकल. पण बघा इलेक्ट्रॉन गन जर यूज केली इथे लाईट सोर्सच्या ऐवजी इलेक्ट्रॉन गन, तरी पण पुढे काय मिळतो? इंटरफरन्स पॅटर्न, डार्क आणि ब्राईट स्पॉट. अरे बाप, मग इलेक्ट्रॉन काय? कारण पार्टिकल जर म्हणलं तर पुढे डार्क ब्राईट दिसू शकत नाही ना. पार्टिकल जर असतील तर हे कसं होणार? आणि हे जर झालं नाही तर ब्राईट आणि डार्क कसं होणार? मग इलेक्ट्रॉन गन जर यूज केली तर पुढे इंटरफरन्स दिसतो. म्हणजे इलेक्ट्रॉन इज अ वेव्ह. ओके, इलेक्ट्रॉन याच्यामधून पास केले, पुढे इंटरफरन्स पॅटर्न दिसतो. हे एक्सप्लेन करा म्हणलं तर मी काय म्हणणार? इलेक्ट्रॉन इज अ वेव्ह. पण मी म्हणलं मिलिकन आणि जे थॉम्सनने इलेक्ट्रॉनचं मास काढलंय ते, मग म्हणणार इलेक्ट्रॉन इज अ पार्टिकल. मग बाळा जसं ड्युअल नेचर ऑफ लाईट आहे तसंच काय असतं? ड्युअल नेचर ऑफ इलेक्ट्रॉन. ड्युअल नेचर ऑफ इलेक्ट्रॉन. इलेक्ट्रॉन इज पार्टिकल and electron is wave. जसं ड्युअलिटी ऑफ लाईट असतं की लाईट कॅन बिहेव ॲज वेव्ह और लाईट कॅन बिहेव ॲज पार्टिकल. एक्झॅक्टली सिमिलर, इलेक्ट्रॉन कॅन बिहेव ॲज पार्टिकल अँड इलेक्ट्रॉन कॅन बिहेव ॲज अ वेव्ह. तुम्हाला कसं काय? मास तर मेजर केलंय बाळा इलेक्ट्रॉनचा आपण. हा मास कुणाला असतं? पार्टिकलला. हा पार्टिकल आणि भरपूर इलेक्ट्रॉनच्या प्रॉपर्टीज आहेत, दोज आर सिमिलर टू पार्टिकल. पण बाळा इलेक्ट्रॉन गन जर यूज केली, इलेक्ट्रॉन्स बंबार्ड केले पुढे स्लिट मधून, तर बाळा पुढे इंटरफरन्स पॅटर्न दिसतो. म्हणजे इलेक्ट्रॉन वेव्हज पुढे मीट होतात इन फेज, आउट ऑफ फेज. तर जसं लाईटचं ड्युअल नेचर आहे तसं बाळा काही सायंटिस्ट लोकांनी प्रूव्ह केलं की इलेक्ट्रॉनचं पण ड्युअल नेचर आहे. इलेक्ट्रॉन कॅन ऍक्ट ॲज अ पार्टिकल और इलेक्ट्रॉन कॅन ऍक्ट ॲज अ वेव्ह. तर म्हणून हे केमिस्ट्रीमध्ये मी तुम्हाला काय दाखवलं? वेव्ह, इन फेज, आउट ऑफ फेज, ड्युअल नेचर ऑफ. एकदम शॉर्ट मध्ये उरकलं का? आपल्याला काही नको. जसं तुम्ही फिजिक्स मध्ये म्हणणार आहे की लाईट हॅज अ ड्युअल नेचर. Few properties of light are explained when we assume light as a wave. Few properties of light can be explained if we assume light as a particle. In the same manner, chemists proved that कि electron has a dual nature because electrons also shows interference pattern, and interference pattern is only explained if we assume it as a wave. तर इलेक्ट्रॉन वेव्ह सारखे बिहेव करतात आणि इलेक्ट्रॉनचं तर आम्ही मास पण मेजर केलं, तर इलेक्ट्रॉन इज अ पार्टिकल. म्हणून बाळा इलेक्ट्रॉन पण ड्युअल नेचरचा असतो, पार्टिकल और वेव्ह.